MPSC एक्सप्रेस या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की ज्या विद्यार्थ्यांचे नेहमी 2, 3, 4 अशा थोड्याफार फरकाने रिझल्ट जात आहे, त्यांनी अभ्यासामध्ये काय नियोजन केले पाहिजे या संदर्भाचा आजचा हा व्हिडिओ आहे. कृपया सर्वांनी ध्यानपूर्वक बघा. सर्वप्रथम मित्रांनो, अभ्यास म्हणजे काय हे नेमकं आधी तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं मत असतं की अभ्यास म्हणजे फक्त वाचन वाचन, पण असं नसून अभ्यास म्हणजे अभ्यासाच्या 3 स्टेप आहेत. सर्वप्रथम वाचन. वाचन म्हणजे आपण जे काय रोज दिवसभरात वाचतो, लिहितो, त्यामध्ये हे सर्व येते. 2 नंबरचं आहे चिंतन. चिंतन म्हणजे काय आहे की चिंता करायची असा त्याचा अर्थ होत नाही. चिंतन म्हणजे आपण जे काही वाचतो दिवसभरामध्ये, त्यावर आपण विचार केला पाहिजे. उदाहरणार्थ सकाळी जर आपण इतिहासाचा 8 रस्ता टॉपिक समजा, याबद्दल जर काही वाचत असलो, तर याबद्दल मनातल्या मनात जेव्हा आपण निवांत असतो, दुपारी किंवा रात्री म्हणा, संध्याकाळी, याबद्दल आपण मनात चिंतन केले पाहिजे की नेमकं त्या कालखंडात काय घडलं असेल, कसं घडलं असेल, घटनांचा क्रम कसा असेल, याबद्दल मनातल्या मनात आपण चिंतन केलं पाहिजे. भूगोलाचं असेल, भूगोलामध्ये समजा हवामान टॉपिक वाचला आपण, मान्सूनचा उगम कसा होतो याबद्दल जर वाचलं, तर याबद्दल आपण नेहमी मनामध्ये, जेव्हा आपण लायब्ररीमध्ये नसतो किंवा वाचत नसतो, तेव्हा मनामध्ये आपण चिंतन केले पाहिजे की कसं असेल याचं हवामानाची रचना वगैरे काय होत असेल. याचा संबंध आपण करंट इव्हेंटशी जोडला पाहिजे. की आता चक्रीवादळ येत आहे, तर चक्रीवादळाचं आणि अभ्यासामधील जे आपलं भूगोलचं चक्रीवादळ हवामानमध्ये टॉपिक आहे चक्रीवादळ, त्याचं आपण कोरिलेट केलं पाहिजे, त्यांना जोडलं पाहिजे. रोज पेपर वाचताना चालू घडामोडीमध्ये जे जे टॉपिक असतात, त्याचा आणि आपल्या रोजच्या अभ्यासाचा आपण संबंध जोडायला शिकलं पाहिजे. या सर्व गोष्टी चिंतनमध्ये येतात. 3 नंबर मनन. मनन म्हणजे आपण दिवसभरामध्ये जे काही वाचतो, तर रात्री झोपायच्या वेळेस कमीत कमी 30 मिनटं तरी दिवसभरात आपण जे काही वाचलं त्याचं मनन झालं पाहिजे. मनन म्हणजे पूर्ण काही तुम्ही पुस्तक घेऊन पाठ नाही करत बसायचं, पण दिवसभरात आपण जे काही महत्त्वाचं वाचलं, हेडिंग वगैरे, या सर्व गोष्टी मननमध्ये येतात. तर अभ्यास करायचा असेल तर वाचन, चिंतन, मनन या 3 गोष्टीमधून सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की या 3 स्टेपमधूनच आपण गेलं पाहिजे. मुलांची एरवी सवय असते की फक्त वाचत वाचत दिवसभर वाचत बसता आणि संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी, मागच्याच दिवशी काय वाचलं ते सुद्धा ध्यानात राहत नाही. तर या गोष्टी सर्व आपण टाळलं पाहिजे, तरच आपण थोड्याफार फरकानं आपले जे रिझल्ट जात आहे त्यावर आपण मात करू शकतो. आता मित्रांनो, आपण बघूया की अपयशी होण्याचे काय कारण आहेत. अपयशी होण्याचे, आता माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो की अपयशी होण्याची खालील 6 कारणे मला वाटतात. यातील पहिलं कारण आहे की योग्य साहित्य मार्गदर्शनाचा अभाव. बऱ्याच विद्यार्थ्यांना कोणत्या विषयासाठी कोणते संदर्भ ग्रंथ वाचायला पाहिजे याबद्दल माहीत नसतं. तर सर्वप्रथम आपण योग्य संदर्भ ग्रंथांची, जे मुलं यशस्वी झाले त्यांच्याकडून प्रथम आपण लिस्ट घेतली पाहिजे. मी माझ्या, आता तुम्हाला खाली वेबसाईट दिसत असेल तर mpscguidance.blogspot.com, या वेबसाईटवर मी सर्व बुक लिस्ट टाकलेली आहे. कोणाला काही अडचण आली खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. दुसरी गोष्ट, योग्य मार्गदर्शनाचा अभाव. योग्य मार्गदर्शन म्हणजे अभ्यास कसा करायचा, कोणत्या विषयाला किती स्कोप ठेवायचा, कोणते टॉपिक कोणत्या पुस्तकातून वाचायचा, किंवा अभ्यासाचं वेळापत्रक कसं असावं, या सर्व गोष्टींचा मार्गदर्शनमध्ये समावेश होतो. तर या 2 कारणांचा अभावामुळे बरेच विद्यार्थ्यांना अपयशाला तोंड द्यावं लागतं. MPSCचे परीक्षेचे स्वरूप वेळेनुसार चेंज होत असते, प्रश्नाचा पॅटर्न बदलत असतो. त्यामुळे आपण जसं पॅटर्न चेंज करत त्यानुसार आपण सिक्रोनाइज असलं पाहिजे, त्यानुसार आपण स्वतःला बदलवलं पाहिजे. 2 नंबर आहे वेळेचे योग्य नियोजन नसणे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं, जवळपास 60-70% विद्यार्थ्यांना मी अनुभव म्हणून सांगतो की जसजशी परीक्षा जवळ यायला लागते तसतसे विद्यार्थी हे जास्त अभ्यासाच्या मागे लागतात. पण असं न करता
की वर्षभराच्या अगोदरच नवीन विद्यार्थ्यांनी तर वर्ष 2 वर्ष प्लॅन बनवला पाहिजे. जुने जे अनुभवी विद्यार्थी आहेत, त्यांनी सुद्धा परीक्षेचे जाहिरातीची वाट न बघता आधीपासून अभ्यासाला सुरुवात करायला पाहिजे. साधारणतः प्रिलिमच्या अभ्यासाला 4 ते 5 महिन्या अगोदर सुरुवात करायला पाहिजे. बरेचसे विद्यार्थी जाहिरात आल्यानंतरच अभ्यास करतात. काही जणांची स्ट्रॅटेजी अशी असते की जाहिरातीच्या 1 महिना अगोदरपर्यंत मेन्स करत बसतात. नंतर जाहिरातीच्या 1 महिन्याच्या दरम्यान प्रिलिमला सुरुवात करतात. असं आपण नाही टाळायला पाहिजे. प्रिलिमचा अभ्यास कमीत कमी 3 ते 4 महिने, स्टँडर्ड अभ्यास 3 महिने प्रिलिमचा करायला पाहिजे. राज्यसेवेची प्रिलिम असो, कंबाईनची कोणतीही प्रिलिम असो. 3 नंबर उजळणी म्हणजे रिव्हिजन नीट न होणे. बरेचसे विद्यार्थी अभ्यास करतात पण रिव्हिजन करत नाही. काही जणांना आळस असतो, तर काही जणांना रिव्हिजन करायचं टाळाटाळ करतात. काही जण नाही करत, व्यवस्थित नाही करत. आता रिव्हिजन कशी करायची, काय करायची आपण हे पुढे बघणार आहोत. पण आपण जे काही अभ्यास करतो त्याच्या आपण विशिष्ट कालखंडामध्ये रिव्हिजन ही केली पाहिजे. एक आठवड्याच्या बेसिसवर, महिन्याच्या बेसिसवर, 2 महिन्याच्या बेसिसवर आपण जो काही अभ्यास करतो त्याचे आपण रिव्हिजन करायला पाहिजे. 4 नंबर सर्व विषयांच्या अभ्यासात समतोल नसणे. बरेचसे विद्यार्थी मी बघितले आहे की त्यांना, काहींना भूगोल आवडतो, ते फक्त भूगोलवरच फोकस करतात. काहींना इतिहास आवडतो, इतिहासावर फोकस करतात. विज्ञान काहींना आवडतं, तर विज्ञानाला ते स्किप करायचा प्रयत्न करतात. अंकगणित बुद्धिमत्तेला बरेचसे आर्ट बॅकग्राऊंडवाले मुलं स्किप करण्याचा प्रयत्न करतात. आपण सर्वप्रथम हे ध्यानात घ्यायला पाहिजे, या परीक्षेमध्ये स्किप काही करायला नाही पाहिजे. सर्व विषयांचा आपण समतोल अभ्यास करायला हवा. कारण आपण सांगू शकत नाही की परीक्षेमध्ये, आता मागील अनुभवानुसार आम्ही सांगतो की काही वेळेस भूगोल अवघड येतं, काही वेळेस इतिहास अवघड येतं, काही वेळेस विज्ञान सोपं येतं, अंकगणित सोपं येतं. यामुळे सर्व विषयांचा व्यवस्थित समतोल अभ्यास केला पाहिजे. स्किप काही करू नका. वाटलंच तर थोडा वेळ लागेल, पण सर्व विषयांचा आपण समतोल अभ्यास करायला हवा. नंतर 5 नंबर ऐनवेळी परीक्षेत वारंवार होणाऱ्या चुका न टाळणे, याला सिली मिस्टेक म्हणू शकतो. मित्रांनो, वारंवार परीक्षेमध्ये आपण ज्या सिली मिस्टेक करतो की वरती आपलं उत्तर आपण सिलेक्ट करतो 2 नंबर आणि खाली उत्तरपत्रिकेत टिक करताना 3 नंबर करतो, तर ह्या गोष्टी आपण टाळायला पाहिजे. परत प्रश्न काळजीपूर्वक बघायला पाहिजे. याबद्दल आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे मी. तर या सिली मिस्टेक आपलं दरवेळेस ज्या होतात त्या टाळायला पाहिजे. प्रश्नपत्रिका आधी नीट व्यवस्थित बघून घेतली पाहिजे. त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या आपण जे अनुभवी मुलं आहेत त्यांना माहीत असतं. या सिली मिस्टेक आपण टाळायला पाहिजे. पेपरला थोडं कॉन्फिडन्सने सामोरं जायला पाहिजे. नंतर 6 नंबर, खरंच तुम्ही अभ्यास करताय का? सर्व जे 2-2, 3-3, 4-4 वर्षाहून मित्र तयारी करत आहेत त्यांना माझी विनंती आहे की जर आपली एकही प्रिलिम निघत नसेल, तर आपण खरंच स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे. रागाला तरी चालेल, पण खरंच तुम्ही अभ्यास करताय का? सिरियसली? तर सिरियसली आपण अभ्यास करायला हवा. अभ्यासामध्ये सातत्य हवं. सातत्य नसतं मुलांच्या अभ्यासामध्ये. ज्यांचे गावं जवळ आहे किंवा ज्यांचे लांब महिना महिना गावाकडे जातात, आठवडा आठवडा गावाकडे असतात, असं नाही करायला पाहिजे. लग्न समारंभ, वेगवेगळे कार्यक्रम आपण या आयुष्याच्या महत्त्वाच्या टप्प्यामध्ये असताना आपण टाळायला हवे. तरच आपण या परीक्षेमध्ये यशस्वी होऊ शकतो. हे सर्वप्रथम ध्यानात घ्यावे. MPSC भयंकर स्पर्धा वाढली, पण घाबरायचं कारण नाही. जर तुम्ही या सर्व गोष्टी जर टाळल्या, तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्ही 100% यशस्वी होऊ शकताय. आणि मी हे अनुभवामधून सांगतोय. कारण मी बरेच चुका केल्या होत्या, त्यामधून शिकलो आहे. आणि तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करतो की या सर्व चुका तुम्ही टाळा, तर आपण यशस्वी होऊ शकतो. तर आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया की 2, 4, 8 थोड्याफार फरकाने, किंवा जे नवीन विद्यार्थी त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ बघा की नेमकं यांनी आपण काय करायला पाहिजे की याच्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. ही पद्धत मी तयार केली, याला आपण मी नाव दिलं आहे की धीरज चव्हाण मेथड. तर आता आपण काय करायचं, त्याच्या मी 4 स्टेप पाडले. स्टेप 1, नुकत्याच दिलेल्या मागील परीक्षांचे गुणांनुसार अवलोकन करायचे.
म्हणजे आता आपलं गेल्या वर्षी होऊन गेलेल्या राज्यसेवा कंबाईन या परीक्षांचा आपण मार्क किती मार्क आले का याचा चार्ट बनवायचं पुढे सांगतो. स्टेप 2, त्या प्रत्येक परीक्षेने त्यातील विषयानुसार विश्लेषण करायचं आहे. स्टेप 3, प्रत्येक विषयाचे त्यातील घटकनिहाय विश्लेषण. आणि स्टेप 4, अभ्यासाची पुढील रणनीती कशी असावी ते सुद्धा मी सांगतो. तर आपण स्टेप 1कडे वळूया की नुकत्याच दिलेल्या मागील परीक्षांची गुणांनुसार अवलोकन कसे करायचे. तर मित्रांनो, मी आता समोर तुम्हाला जो चार्ट दिसतोय चार्ट एक आपण रजिस्टरवर बनवायचा आहे कागदावर. त्यामध्ये आता बघा की पहिल्या कॉलममध्ये आपल्याला दिसतं परीक्षा. परीक्षांच्या याच्या कॉलममध्ये टाकायचं तुम्ही की आतापर्यंत मागच्या कोणत्या परीक्षा दिल्या त्यांचे क्वेश्चन पेपर समोर घ्यायचे. आणि मी आता तुम्हाला उदाहरण देतो. कंबाईन प्रिलिम गट ब 2019. आता यामध्ये एकूण बरोबर उत्तरे किती आले तुमची ते लिहायचे. एकूण चुकीची उत्तरे, किती प्रश्नाचे उत्तर चुकले ते लिहायचे. न सोडवलेले प्रश्न, बऱ्याच जणांना पेपर अटेम्प्ट होत नाही तर न सोडवलेले प्रश्नसुद्धा यात इन्क्लूड करायचे. आणि नंतर आपण एकूण मिळालेले गुण असं सर्व मागील 4, 5, 6 परीक्षांपर्यंत हा चार्ट बनवायचा. याच्यानुसार आपल्याला स्वतःला विश्लेषण करायला मदत होते की आपण नेमकं आपला ग्राफ कसा आहे मार्कचा. नंतर स्टेप 2, आता त्या प्रत्येक परीक्षांचे त्यातील विषयानुसार अवलोकन करायचे. आता उदाहरण म्हणून मी कंबाईन प्रिलिम 2019ची गट ब एक अंदाजे घेतलेली किंवा इतर कोणतीही परीक्षा असो, SSC असो, रेल्वे, बँकिंग, राज्यसेवा, UPSC प्री वगैरे कोणत्या परीक्षा असेल. तर आपण आता स्टेप 2मध्ये आता कंबाईन प्रिलिम 2019चा पेपर आपण घेऊया. एखाद्या विद्यार्थ्याचा. तर ह्या विद्यार्थ्याने काय करायचं की क्वेश्चन पेपर समोर ठेवायचा. प्रत्येक आता कंबाईन प्रिलिममध्ये जवळपास 60 टॉपिक असतात. त्या प्रत्येक टॉपिकनुसार हा चार्ट बनवायचा. हा चार्ट एकदा तुम्ही बघून या आणि हा चार्ट बनवा, पहिला आणि हा दुसरा. यामध्ये आता पहिला टॉपिक इतिहासावर जवळपास सरासरी 12 ते 15 क्वेश्चन असतात. तर यापैकी आता आपले एकूण उत्तरे किती बरोबर आले, सपोज 6, चुकले उत्तर किती 3, न सोडवले किती 3, मिळालेले एकूण गुण याच्यामध्ये थोडा आता 6 गुण तुमचे बरोबर आले, 3 चुकलेले, सरासरी 1 मार्क कट करायचा आणि मिळालेले गुण एकूण लिहून घ्यायचे आणि एकूण प्रश्न किती ते समोर लिहायचे. तर असा भूगोल, पॉलिटी, इकॉनॉमी, विज्ञान असं सर्व चार्ट आपण बनवायचा, खाली मार्क लिहायचे. आता या चार्टनुसार आपण बघू शकतो की मिळालेले एकूण गुण याच्यावर आपण फोकस करायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कळेल. आपल्याला चढत्या आलेख बनवायचा आहे. याच्यामध्ये आपण बघू शकतो की अर्थशास्त्रामध्ये सर्वात कमी गुण मिळालेले 2 नंबर, इतिहास 3 नंबर, बुद्धिमत्ता 4 नंबर, विज्ञान. अशा सर्व आलेख आपण बनवलं की आपण स्टेप 3कडे वळूया. तर यातील प्रत्येक विषयाचे त्यातील घटकनिहाय अवलोकन करायचे आहे. आता आपण बघू शकतो की अर्थशास्त्र, इतिहास, अंकगणित आणि बुद्धिमत्ता व विज्ञान असा प्राधान्यक्रम विषयांचा आपण ठरवायचा आहे. तर आता पहिला विषय आपण घेऊ की इतिहास. आता इतिहासामध्ये आपण बघू शकतो कंबाईनचा पेपर घ्यायचा आहे. पेपरनुसार आपल्याला हा चार्ट बनवायचा आहे की आता कंबाईनमध्ये आपले प्रश्न किती चुकले, 6 प्रश्न चुकले. आता त्या प्रश्नांचे जे प्रश्न चुकले त्या प्रश्नांचे टॉपिक कोणते ते इथं लिहून घ्यायचे. की 1857च्या 1857च्या उठावावरील जर प्रश्न तुमचा चुकला असेल, मग तो झाला त्या प्रश्नाचा टॉपिक. एखादा प्रश्न ब्राह्मणेतर चळवळीमध्ये असेल की ब्राह्मणेतर चळवळीमध्ये दिनकर जवळकरांचं योगदान काय आहे, शाहू महाराजांचं योगदान काय आहे, तर हा ब्राह्मणेतर चळवळीचा प्रश्न आहे. हा चुकला असेल तर तो ब्राह्मणेतर चळवळ. असे सर्व प्रश्नांचे टॉपिक लिहून घ्यायचे. भूगोलमध्ये जर एखादा संदर्भात प्रश्न चुकला असेल तर तो खनिजाचा टॉपिक आला, हवामानाचा टॉपिक आला, विज्ञानमध्ये बायोचे टॉपिक वगैरे जे प्रश्न तुमचे एकूण चुकलेले आहे त्या प्रश्नांचे आपण हे टॉपिक लिहून घ्यायचे प्रत्येक परीक्षेनुसार. अशी आपल्याकडे लिस्ट पाहिजे. मग कंबाईनची वेगळी लिस्ट होईल, राज्यसेवेची वेगळी होईल, कंबाईन गटकाची वेगळी होईल. असे प्रत्येक परीक्षेत सर्व टॉपिक हे लिहून घ्यायचे आहे. नंतर आपण बघू शकतो की मागं बघितले आपण अर्थशास्त्र सगळ्यात कमी मार्क आले तुम्हाला अर्थशास्त्राला, 2 नंबर आले इतिहासला, 3 नंबर अंकगणित, बुद्धिमत्ता आणि विज्ञान.
तर या अभ्यास करताना या विषयांना सर्वप्रथम प्राधान्यक्रम द्यायचा आहे. जनरली मुलं काय करतात, जे विषय सोपे तेच घेऊन बसतात, जे अवघड असतात त्यांना अवघड अवघड म्हणून सोडून देतात आणि दरवेळेस आपण 2, 3, 4 मार्काने परीक्षेमध्ये मार्क खात असतो. हे टाळण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी मी जे सांगतो त्यावर नक्की तुम्ही अंमल करून बघा, तुम्हाला यश मिळेल. तर मग अभ्यास आपण बघितलं की आता अर्थशास्त्र, इतिहास, अंकगणित, विज्ञान ह्या सपोज XYZ मुलाचे चुकलेले. मग आता त्याने काय करायचं, ते टॉपिक काढल्यानंतर त्या विषयाचे योग्य साहित्य सर्व बुक लिस्टचा एक सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवर दिला आहे, कृपया तो बघा. त्या लिस्टनुसार इकॉनॉमिक्स, आता इकॉनॉमिक्सला काय आहे आपल्याकडं मार्केटमध्ये अवेलेबल योग्य साहित्य कोणतं आहे, कोळंबे. तर कोळंबेचं पुस्तक एकच सिंगल कमीत कमी पुस्तक ठेवायचे, कोळंबेचं पुस्तक घ्यायचं. 2 नंबर आपल्याला काय लागेल, प्रश्नसंच. एक 12,000 14,000 आता तर काय 20,000 पर्यंत प्रश्नसंचाचे 8-8 प्रश्नसंच आलेले 2-3 पब्लिकेशनचे. त्यापैकी कोणताही एक चांगला प्रश्नसंच घ्या. 3 नंबर, आता अभ्यास कसा करायचा. तर आपण काय करायचं आहे की आता मागे जर बघितलं आपण की 1857 उठाव सपोज, या टॉपिकवर बरेचसे प्रश्न आपले चुकत आहे. तर अभ्यास करताना आपण काय करायचं की तो 12 ते काय तो 14,000 एखादा प्रश्नसंच घ्यायचा. एक जाड प्रश्नसंच मार्केटमध्ये आलेले, त्या प्रश्नसंचामध्ये इतिहास सेक्शनमध्ये जाऊन 1857 उठाव या टॉपिकवर जेवढे काही प्रश्न आलेले ते सर्व प्रश्न तुम्ही एकदा सोडवायचे आहेत. पुन्हा एकदा सांगतो की त्या मोठ्या प्रश्नसंचामधले आयोगाची मागील 1857 या टॉपिकवर किंवा जे तुमचे टॉपिक चुकत आहेत त्या टॉपिकवरील सर्व प्रश्न तुम्हाला एकदा सर्व सोडवायचे आहेत. 2 नंबर, प्रत्येक टॉपिकचं योग्य साहित्य, योग्य पुस्तक घेऊन त्या पुस्तकावरून बारकाईने तो टॉपिक परत एकदा वाचायचा आहे. त्याच्या जे आपलं दरवेळेस चुकतं त्या गोष्टी परत एकदा फोकस करायच्या. त्या टॉपिक वाचून झाल्यानंतर परत एकदा त्या प्रश्नसंचामध्ये जे तुमचे प्रश्न सोडताना चुकले होते ते परत एकदा बघून घ्यायचे. हे केल्यामुळे काय होतं की तुमची प्रॅक्टिस चांगली होऊन परत परीक्षेमध्ये तुमच्या ज्या सिली मिस्टेक होता त्या सिली मिस्टेक इथे टाळल्या जातात. आणि अनुभवी विद्यार्थ्यांना विचारा की सिली मिस्टेकमुळे दर परीक्षेमध्ये 2 ते 3 गुणांचा प्रत्येक विद्यार्थ्याला लॉस होतो. हा लॉस तुम्ही टाळू शकताय. तर खाली 3 नंबर मी जे सांगितलं, घटक न्याय, प्रश्न वाचन, प्रश्न पद्धत, ही मेथड म्हणजे आता मी जे सांगितलं त्याच स्वरूपात आहे. त्या स्वरूपात तुम्ही अभ्यास करायचा आहे. 4 नंबर, आपण काय करायचं, कोणताही तुम्ही प्रिलिमचा पेपर उघडून बघा. 100 प्रश्नापैकी तुम्हाला मी सांगतो जवळपास 40% प्रश्न हे वारंवार विचारले जातात. हे वारंवार विचारलेले प्रश्न जर तुम्ही हे प्रश्नसंच बघितले मोठमोठे याच्यामध्ये दिलेले असतात, तर ह्या टॉपिकचा अभ्यास करतानाच तुमची ह्या वारंवार विचारले जाणारे प्रश्न स्वतः प्रॅक्टिस होऊन जाते. त्यामुळे जवळपास तुमचे 100पैकी जवळ 40 ते 45 प्रश्नावर हँड येऊन जातो. नंतर 5 नंबर, जी महत्त्वाची काय आकडेवारी दरवेळेस आयोग विचारतं, पॉलिटीमध्ये कलमं असतील किंवा इतिहासामध्ये सनावळ्या असतील, तर या सर्व गोष्टी ज्या वारंवार आयोग विचारत ह्या मित्रांनो पाठ करून टाका. या गोष्टीसाठी तुम्ही ग्रुप डिस्कशन करू शकताय किंवा स्वतः करू शकताय. पाठ करण्यासाठी तुम्हाला मी सकाळचीच वेळेचं सजेशन करेन की पहाटे एक 6 ते 7 किंवा जे विद्यार्थी लवकर उठू शकताय 5 ते 6 या कालखंडामध्ये सकाळची प्रहरी पाठांतरासाठी योग्य वेळ आहे. सकाळच्या वेळीच पाठांतर केलं पाहिजे, त्याचा जास्त फायदा होऊ शकतोय. तर अशा स्वरूपात तुम्ही अभ्यासाची पद्धत थोडी बदला आणि मी सांगितलेल्या पद्धतीवर अंमल करा. नक्कीच तुमच्या निकाल जाणार याची मी गॅरंटी देतो. आपल्या काही सूचना असतील, कोणाला काही प्रश्न पडले असतील, कमेंट सेक्शनमध्ये जरूर विचारा. मी त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.